आपलं गोडाऊन। नमस्कार, मी राजेश भोसले, आपलं गोडाऊन मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। घरीच आहात ना, घरीच बसा, घरीच राहा आणि सुरक्षित राहा। आता मी तुम्हाला एक किस्सा सांगणार आहे, तो सिरियल्स आहे। मी दुनियादारी नावाची सिरियल केली होती, तेव्हा म्हणजे झी मराठी नव्हतं, अल्फा टीव्ही होतं आणि खूप फेमस सिरियल ती झाली होती। आणि त्यामध्ये मी अश्क्याचं कॅरेक्टर करत होतो आणि खूप छान त्या कॅरेक्टरला प्रतिसाद मिळत होता। त्यातला एक सिक्वेन्स होता की त्यामध्ये अश्क्याला म्हणजे माझा मर्डर होतो आणि म्हणजे तो अश्क्या मेला आहे आणि त्याच्या असं चुरा खुपसल्या कोणीतरी, आणि तो मेलेला असताना श्रेय धावत धावत येतो आणि तो बघतो की अश्क्याचा खून झाला आणि तो सुरा उचलतो आणि खेचतो तो, आणि तिथे पोलीस येतात। असा एक सिक्वेन्स होता। तर मग तशी ती शूटिंगची तयारी झाली होती, मला ते पूर्ण पॅडिंग वगैरे करून तो सुरा असा लावला होता, आजूबाजूला रक्त वगैरे असं लावलं होतं आणि तो सीन सुरू झाला। कारण एपिसोड पण म्हणजे रात्री त्याचं शूटिंग चालू होतं आणि लवकरात लवकर तो एपिसोड द्यायचा पण होता, सगळं कट्टूकट सगळं शूट चालू होतं आणि तो सीन सुरू झाला। मला ते चाकू वगैरे असं लावलेलं, मी असं मेलो आहे असं ते दाखवलं होतं आणि तो श्रेय धावत धावत येतो आणि तो माझा मला बघतो आणि तो सुरा असा खेचायला जातो। तो सुरा खेचताना माझी सगळी पाची बोटं तो दाबून तो सुरा खेचतो। तर मला क्षणभर कळतं की अरे माझा हात कापला गेला आहे, म्हणजे आता वाट लागली, पण मी बोलू शकत नाही की अरे थांबवा जरा, मला हात कापल्याला दिसतोय माझा। पण मी म्हटलं की नाही नाही जाऊ दे, सीन आधी होती कारण सीन खूप छान होत होता। आणि तो सीन झाल्यानंतर राजवाडे म्हणाला की कट, तेव्हा मी ओरडलो माझा हात कापला आहे आणि पूर्ण माझं ते बोट रक्ताने असं माखलं होतं, सगळे घाबरले। श्रेयस जरूर करणारा आशुतोष कुलकर्णी तो, त्याच्यानंतर आमचे ईपी प्रवीण वानखडे सगळेच घाबरले, म्हणाले की अरे तू सांगितलं का नाही। मी म्हटलं नाही सांगणार होतो, पण काय सीन एवढा छान झाला होता त्यामुळे मी म्हटलं की सीन एकदाचा होऊन जाऊ दे मग मी सांगतो। नाही आता याला सतीश म्हणाले की ह्याला आताच्या आता हॉस्पिटलला घेऊन चला। मग मला ते हॉस्पिटलला घेऊन गेले आणि तिकडे जाताना काय सगळं रक्त होत आणि मला तसेच घेऊन गेले, म्हणजे त्या कपड्यामध्येच घेऊन गेले, ज्या कपड्यामध्ये ते पूर्ण जे इकडे सगळं पॅकिंग केलं होतं की मला खून झालाय, ते सगळं रक्त सगळं इकडे सगळं अंगाला ते लागलं होतं। हॉस्पिटलमध्ये कॉरिडॉर जाताना मी आपला मस्त आपला चाललोय, ते सगळे अरे एवढ्याला लागले तरी सुद्धा कसं काय चालतोय, आणि मी पण नाही इकडे गेले पण कोणी लक्ष देत नाही, सगळ्यांचं लक्ष म्हणजे पोटाकडे। डॉक्टरकडे आम्ही गेलो, डॉक्टरनी मला बघितल्यावर म्हणते की अरे याचं तर पोट पूर्ण फाडलंय, ही तर मर्डर केस आहे। नाही नाही तुम्ही आधी पोलिसांना बोलवा मगच मी हात लावेन। मी म्हटलं हो असं काय करताय, ते नाही इथे नाही लागले मला बोटाला लागले बोटाला, तर तो म्हणतो नाही पोट पोट बघा पोट, म्हटलं पोट नाही बोट बोटाचं रक्त येतंय। डॉक्टर म्हणतो हो ते बोट नाही, तुमचं पोट बघा इकडे सगळं रक्त रक्त। म्हटलं ऐका हे सगळं शूटिंग आहे, हे जे रक्त येत ना हे खरं आहे आणि हे जे हे लावलंय ना हे खोटं आहे। केवढं सगळं समजावून झाल्यानंतर त्यांना पटलं की हे शूटिंगचं आहे आणि मी ऍक्टर आहे। त्याच्यानंतर मग त्यांना कळल्यानंतर मग त्यांनी माझी ट्रीटमेंट केली। हे सगळं जे रक्त वगैरे होतं त्याला 6 टाके पडले, म्हणजे ह्या दुनियादारी सिरियलसाठी मी माझं रक्त सांडलं होतं। कदाचित संजय दादांनी कदाचित माझं हे काम बघितलं असेल म्हणून त्यांनी मला दुनियादारी चित्रपटामध्ये काम दिलं आणि खूप सुपरहिट सिनेमा झाला। दुनियादारीचे पण काही किस्से आहेत पण ते आता नाही सांगणार, मी नेक्स्ट टाइम ते नक्कीच सांगेन। पण आता तुम्हाला एवढंच सांगतो की आपलं गोडाऊन यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी मला हा प्लॅटफॉर्म दिला। तर आपलं गोडाऊनला तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू। आपलं गोडाऊन।